गुलबुवा. स्वामींचा महिमा. रवी हा एकुलता एक मुलगा होता. जरी त्याचे आई वडील गरीब असले तरीही त्यांनी त्याला लहानपणापासून अतिशय लाडात वाढवलं होतं. रवी पण आई वडिलांच्या शब्दाबाहेर कधीच जात नसे, पण शहरात नोकरी लागल्यापासून त्याचे तिथले राहणीमान उंचावले होते. दिसायला देखणा, भक्कम पगार याचा त्याला कुठेतरी गर्वही झाला होता. गावाकडेही तो पहिल्यासारखा येत नसे. गरीब आई आणि वडिलांकडे येणे त्याला अपमानाचे वाटत होते. रवीचे त्याच्याच कंपनीमध्ये असलेल्या रेणूशी सूत जुळले होते. एके दिवशी रवी हा रेणूचा लग्नासाठी हात मागायला गेला. रवीला बघता क्षणी रेणूच्या आई वडिलांना तो पसंत पडला. पण शहरात राहून सुद्धा रेणूच्या कुटुंबांनी संस्कार सोडले नव्हते. त्यामुळे त्यांनी रवीला सांगितले की जर लग्न करायचे असेल तर गावाहून आपल्या आई वडिलांना बोलणी करण्यासाठी आणावे लागेल. अखेर नाईलाजास्तव रवी सकाळी सकाळी गावाकडे निघाला. त्याने अगोदर विचार केला होता गावाला जाऊन त्याच दिवशी आई वडिलांना शहरात घेऊन यायचे आणि दुसऱ्या दिवशी गावाला परत नेऊन सोडायचे. अखेर दुपारी 1च्या सुमारास रवी हा त्याच्या गावी पोहोचला. आपल्या मुलाला बघताच आई वडिलांना अतिशय आनंद झाला. जास्त आढेवेढे न घेता आपण इथे का आलोय हे रवीने सांगून टाकले. रवीचे हे शब्द ऐकल्यावर त्याच्या आई वडिलांना आनंदच झाला. शेवटी त्यांचा आनंद हा मुलाच्या आनंदात होता. पण त्याच दिवशी शहरामध्ये यायला रवीच्या वडिलांनी असमर्थता दर्शवली, कारण शेताची कामे चालू होती. हे ऐकून रवी मनातून निराश झाला आणि कामाचा बहाणा करून तिथून जायला निघाला. आई वडिलांनी खूप समजावले, असा रात्री जाऊ नको, पण मुलाच्या हट्टापुढे तेही लाचार होते. अखेर रवी रात्रीच निघाला. निघताना रवीला आईने देवाचा अंगारा हात जवळ ठेवायला दिला आणि वडिलांनी स्वामी समर्थांचा फोटो खिशात ठेवायला दिला. ह्या गोष्टीची रवीला अतिशय लाज वाटली आणि आपल्याच अशिक्षित आई आणि वडिलांची त्याला कीव येऊ लागली. रवी गाडीत बसला असता अचानक रवीला आईने बजावले की कोणताही आवाज आला तर गाडी थांबवू नको आणि भीती वाटलीच तर स्वामींचं स्मरण कर. आईचं हे वाक्य ऐकून रवी हसायला लागला. थोडे पुढे गेल्यावर रवीने अंगारा फेकून दिला आणि तसाच पुढे गेला. वाटेत जात असताना त्याला एक आवाज आला. त्याने गाडी थांबवली आणि गाडीतून उतरून तो त्या आवाजाच्या दिशेने चालायला लागला. चालत गेल्यावर त्याला कोणीही दिसले नाही, पण जिथे तो उभा होता त्या जागी आपल्या अंगावर काहीतरी पडल्याची जाणीव त्याला झाली. रवीने खांद्यावर बघितले असता त्याला रक्त पडलेले दिसले. त्याने घाबरून वर बघितले असता त्याला एक भेसूर स्त्री फाशी घेतलेल्या लटकलेल्या अवस्थेत दिसली. तिचे डोळे बंद होते आणि नाकातून रक्त पडत होते. हे पाहून रवीची वाजाच बसली. अचानक त्या स्त्रीने डोळे उघडले आणि ती स्त्री रवीकडे बघून बेफाम हसू लागली. आता तर रवीची बोलती बंद झाली. तो सैरावैरा इकडे तिकडे पळू लागला. पळता पळता त्याला धाप लागली आणि तो खाली कोसळला. कसा तरी रवी भानावर आला आणि उठून उभा राहिला. अचानकपणे रवीला कुणीतरी आवाज दिला. रवीने दचकून मागे बघितले तर त्याच्या पाठीमागे एक माणूस उभा होता. रवीचा घाबरलेला चेहरा पाहून त्याने आपल्या जवळील पाणी त्याला प्यायला दिले आणि त्याची चौकशी केली. पाणी प्यायल्यावर रवीला बरे वाटू लागले. त्याला एकसारखा आई आणि वडिलांचा चेहरा दिसू लागला. आईचे शब्द त्याला आठवू लागले. रवी पुढे पुढे आणि तो माणूस त्याच्या मागे मागे चालत होता. पण रवी एकसारखा मागे बघत होता. न राहून त्या माणसाने मागे बघण्याचे कारण विचारले तेव्हा रवीने सर्व हकीकत त्या माणसाला सांगितली. हे ऐकून तो माणूस म्हणाला, तू काळजी नको करूस, मी बघतो मागे कोण येते का ते. असे बोलून त्या माणसाने आपला चेहरा 90 अंशामध्ये मागे वळवला. हे बघून रवी जास्तच घाबरला आणि त्यातच रवीचे लक्ष त्या माणसाच्या पायाकडे गेले.
तर त्या माणसाला पायच नव्हते. हे बघून रवी जीवाच्या आकांताने पळायला लागला. पळता पळता रवी अचानक थांबला, कारण पुढे ती भेसूर स्त्री त्याच्याकडे बघून भेसूर हसत होती. पुढे ती हडळ आणि मागे तो माणूस. बघता बघता ती हडळ त्याच्याकडे आली आणि तिने रवीचा गळा पकडला. तिने रवीच्या गळ्याला हात लावल्याबरोबर ती हडळ भस्म झाली. हे बघून रवीने आपल्या छातीला हात लावला. त्याच्या हाताला कशाचा तरी स्पर्श झाला. रवीने खिशात बघितले असता रवीला स्वामींचा वडिलांनी ठेवलेला फोटो दिसला. आता रवीने मागे बघितले असता रवीला तोच माणूस येताना दिसला. रवीने लगेच स्वामींचा धावा करायला सुरुवात केली. स्वामींचे नाव ऐकल्याबरोबर तो माणूस पण भस्म झाला. रवीने मनातून स्वामींचे आणि आई वडिलांचे आभार मानले आणि तो गाडीत बसून परत आई वडिलांकडे आला. परत येऊन त्याने सर्व गोष्ट आपल्या आई वडिलांना सांगितली. हे ऐकून त्या दोघांनी पण स्वामीचरणी डोके ठेवले आणि त्यांचे आभार मानले. रवी पण 8 दिवस आनंदाने गावी राहिला आणि 8 दिवसानंतर आपल्या आई वडिलांना घेऊन शहरात गेला, त्यांना स्वतः बरोबर कायमचं ठेवण्यासाठी. पुढे काही दिवसांनी रवीने रेणूशी लग्न केलं. त्यांना एक मुलगीही झाली. आता रवी हा स्वामींची भक्ती करून आपल्या कुटुंबाबरोबर आनंदात राहतो आणि त्याच्यासोबत आता त्याचे आई वडीलही राहत आहेत. तुम्ही सुद्धा तुमच्या गोष्टी बागुल बुवाला मेल किंवा मेसेज करू शकता. बागुल बुवा. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.